Hi students, today we are going to start the ninth chapter of physics part 2, that is the current electricity. ninth chapter आहे physics part 2 मधला current electricity असं त्याचं नाव आहे. अशा प्रकारचा हा चॅप्टर आपण शिकायला चाललोय. We are going to see the next part what we have seen in the 11th standard about the current electricity. 11वीच्या इयत्तेमध्ये तुम्ही करंट इलेक्ट्रिसिटी बाबत बऱ्याचशा गोष्टी शिकलेल्या आहात, किंबहुना 10वीला सुद्धा थोडंसं फार त्याची आयडिया तुम्हाला आहे. आता व्हॉट इज द करंट? करंट मीन्स व्हॉट? द फ्लो ऑफ काय सांगा, चार्ज. इट इज कॉल्ड एज करंट. द फ्लो ऑफ चार्ज इट इज कॉल्ड एज करंट. एव्हरीबडी नो दॅट व्हेन द कंडक्टर इज टेकन लाईक दिस वन. एखादा कंडक्टर तुम्ही अशा प्रकारचा घेता. आता मेटल कंडक्टर जो असतो त्याच्यामध्ये सर्वांना माहिती आहे इट कंटेन्स काय सांगा, फ्री इलेक्ट्रॉन्स. त्याच्यामध्ये काय असतात, फ्री इलेक्ट्रॉन्स. फ्री इलेक्ट्रॉन्स जर असेल तर दिस इलेक्ट्रॉन्स आर डिलोकलाइज्ड इलेक्ट्रॉन्स. फॉर एक्झाम्पल जर आपण एखादा कंडक्टर त्या एखादा एक्झाम्पल घेतलं ते Na11 तर 2 8 आणि काय सांगा 1 इज द कॉन्फिगरेशन ऑफ Na11, राईट. मग दिस वन इलेक्ट्रॉन कॅन बी इझिली टेकन आउटसाइड आणि तो काय करतो सांगा, इझिली आउटसाइड येऊ शकतो कंडक्टर ह्या कंडक्टर मध्ये. आणि दिस इलेक्ट्रॉन्स आणि म्हणून Na चं रूपांतर काय होतं, Na प्लस मध्ये होतो. 2 and काय सांगा 8 and 1 इलेक्ट्रॉन्स गेट काय सांगा 3, राईट. मग दिस फ्री इलेक्ट्रॉन्स रिमेन्स हियर इट इज काय सांगा, फ्री इलेक्ट्रॉन्स आर देयर. These are the free electrons called as delocalized electrons. असं त्यांना आपण delocalized electrons असं म्हणतो. And here it is a positive charge, Na plus, here it is Na plus, it is Na plus and so on. Na plus and so on. ठीक आहे. आता अशा प्रकारे ज्यावेळी कंडक्टर असतो Na plus आणि फ्री इलेक्ट्रॉन्स आर देयर इनसाइड द असा मेटॅलिक कंडक्टर. आणि व्हेन वी अप्लाय द पोटेन्शियल डिफरन्स, जेव्हा आपण काय करतो सांगा, पोटेन्शियल डिफरन्स अप्लाय करतो अशा प्रकारच्या कंडक्टरवर, ह्या ठिकाणी आपण काय करूया, पॉझिटिव्ह पोटेन्शियल अप्लाय करूया. त्या ठिकाणी काय करूया सांगा, निगेटिव्ह पोटेन्शियल अप्लाय करूया. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पोटेन्शियल जेव्हा आपण अप्लाय करतो त्यावेळेला काय होतं, ऑल दिस इलेक्ट्रॉन्स, हे सगळे इलेक्ट्रॉन्स बीइंग द निगेटिव्हली चार्ज, यांच्यावर सगळ्यांवर निगेटिव्ह चार्ज असल्यामुळे दे अट्रॅक्टेड टुवर्ड्स द पॉझिटिव्ह पोटेन्शियल. हे सगळेचे सगळे इलेक्ट्रॉन्स जे आहेत ना ते काय करतात पहा लक्षात घ्या, ते अट्रॅक्ट्स टुवर्ड्स काय सांगा, पॉझिटिव्ह पोटेन्शियल. ते सगळे या ठिकाणी इकडे असं ओढले जातात कारण त्यांच्यावर कुठला चार्ज आहे, निगेटिव्ह. निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी. निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन्स आहेत ना ते बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलकडे अट्रॅक्ट होतात सगळेचे सगळे. अँड दे गेट्स द काय सांगा, फ्लो इन द पर्टिक्युलर डायरेक्शन. युनिडायरेक्शनल फ्लो आपण त्याला म्हणूया, बरोबर. ठीक आहे. ते काय सांगा, त्यांना एक युनिडायरेक्शनल फ्लो तयार होतो. इलेक्ट्रॉन्स आर मूव्हिंग इन दिस डायरेक्शन. म्हणून इलेक्ट्रॉन्स हॅज द निगेटिव्ह चार्ज. इलेक्ट्रॉन्सवर कुठला चार्ज असतो, निगेटिव्ह चार्ज असतो. म्हणून आपण म्हणतो की चार्ज इज मूव्हिंग फ्रॉम काय सांगा, निगेटिव्ह पोटेन्शियल टू द पॉझिटिव्ह पोटेन्शियल. चार्ज काय होतं सांगा, कोणता चार्ज, तर निगेटिव्ह चार्ज. पण इलेक्ट्रॉनचा जो फ्लो आहे ते इलेक्ट्रॉनच्या फ्लोला आपण करंट म्हणत नाही, लक्षात ठेवा. चार्ज इज फ्लोइंग, नो प्रॉब्लेम. निगेटिव्ह चार्ज इज फ्लोइंग फ्रॉम काय सांगा, निगेटिव्ह टू द पॉझिटिव्ह. बट वी कॅन से दॅट द करंट इज फ्लोइंग काय सांगा, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. म्हणजे लक्षात ठेवा, करंट इज ऑलवेज इन द ऑपोजिट डायरेक्शन ऑफ फ्लो काय सांगा, इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्सच्या फ्लोचं जे डायरेक्शन असतं त्याला आपण करंट म्हणत नाही, लक्षात ठेवा, राईट. ठीक आहे. मग करंट फ्लोज इन द ऑपोजिट डायरेक्शन टू दॅट ऑफ काय सांगा, इलेक्ट्रॉन्स. म्हणजे फॉर कन्व्हिनियन्स, आपल्या सोयीसाठी आपण काय केले, करंट हा पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे वाहतो. पण जेव्हा करंट पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे वाहतो तर इलेक्ट्रॉन्स निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे वाहत असतात. मग लक्षात ठेवायचं, जर एखाद्या करंट कंडक्टर मध्ये करंट इज फ्लोइंग इन दिस वे, करंट जर असं वाहत असेल तर लक्षात ठेवायचं इलेक्ट्रॉन्स आर फ्लोइंग काय सांगा, इन दिस वे. इलेक्ट्रॉन्स या दिशेने मूव्ह होत असतात. जर करंट त्याच्या विरुद्ध दिसत असेल, जर एखाद्या कंडक्टर मध्ये करंट इज फ्लोइंग इन दिस वे, आय इज फ्लोइंग इन दिस वे, then electrons are flowing in this way, तर ते लक्षात ठेवा, बरं. मग डायरेक्शन ऑफ करंट इज ऑलवेज ऑपोजिट टू दॅट ऑफ द काय सांगा, डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स. करंटचं डायरेक्शन हे इलेक्ट्रॉनच्या फ्लोचे नेहमी कसं असतं सांगा, ऑपोजिट असतो. अशा डायरेक्शनला आपण म्हणतो कन्व्हेन्शनल डायरेक्शन फॉर द काय सांगा, करंट. कन्व्हेन्शनल अशासाठी की आपल्या सोयीसाठी आपण इलेक्ट्रॉनच्या विरुद्ध दिशेला करंट असतो असं आपण म्हणतो. हे लक्षात, कारण निसर्गात काय होते की वॉटर ऑलवेज फ्लोज फ्रॉम हायर टेम्परेचर हायर लेवल टू द काय सांगा, लोअर लेवल. म्हणजे पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह पाणी वाहतं, बरोबर. ठीक आहे. तुम्हाला सर्वांना हीट ऑलवेज फ्लो फ्रॉम काय सांगा, हायर पोटेन्शियल हायर टेम्परेचर पॉईंट टू द लोअर टेम्परेचर पॉईंट. मग करंट सुद्धा त्याला अपवाद नको, म्हणून करंट सुद्धा काय केलं, हायर पोटेन्शियल कडून लोअर पोटेन्शियल कडे व्हावा. पण इलेक्ट्रॉनला जर आपण करंट म्हणलं असतं तर लोअर कडून हायर कडे वाहतो. मग ते निसर्गात जे काही फिनॉमिना सापडतात त्याच्याशी कन्व्हिनियंट जावं म्हणून आपण काय केले, करंट ऑलवेज फ्लो फ्रॉम हायर टू द लोअर आणि इलेक्ट्रॉन्स फ्लो फ्रॉम कसा, लोअर पोटेन्शियल पॉईंट टू द हायर पोटेन्शियल पॉईंट. तर लक्षात राहू द्या, current always flow from higher potential point to the lower potential point. This is the first thing. And the second thing, the direction of current is always opposite to the direction of flow of electrons. And for the flowing of current, the electrons are responsible because the charge on the electron move from one point to the another point. म्हणजे कुठल्या मेटॅलिक कंडक्टर मध्ये
करंट व्हायला कोण कारणीभूत असतं तर फ्लो ऑफ काय सांगा इलेक्ट्रॉन्स, हे लक्षात ठेवा. तर इन दिस वे करंट फ्लोज फ्रॉम हायर पोटेन्शियल पॉइंट टू द लोअर पोटेन्शियल पॉइंट, दॅट इज पॉझिटिव्ह टर्मिनल टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी. हे आपल्या त्या ठिकाणी लक्षात आलं. ठीक आहे. आता आफ्टर दॅट वी विल द नेक्स्ट वन. इन द 11th स्टँडर्ड यू हॅव सीन द रेजिस्टन्सेस इन सिरीज अँड रेजिस्टन्सेस इन काय सांगा पॅरलल. 11वी मध्ये तुम्ही काय केलं रेजिस्टन्सेस इन सिरीज अँड रेजिस्टन्सेस इन पॅरलल या सुद्धा कन्सेप्ट त्या ठिकाणी 11th ला असताना तुम्ही चेक आउट केलेले आहेत. पहा लक्षात घ्या. These are the two concepts you have already seen. त्या सुद्धा दोन कन्सेप्ट तुम्ही त्या ठिकाणी चेक आउट केलेले आहेत. तर रेजिस्टन्सेस इन सिरीज पहा लक्षात. इन द रेजिस्टन्सेस हिअर इट इज द फर्स्ट रेजिस्टन्स, हिअर इट इज द सेकंड रेजिस्टन्स, हिअर इट इज द काय सांगा थर्ड रेजिस्टन्स. These resistances are attached to काय सांगा समोर बॅटरी. अशा प्रकारे एखाद्या बॅटरीला जोडले असतील प्लस आणि मायनस. हिअर इट इज R1, हिअर इट इज R2, हिअर इट इज द R3. These are the resistances, right? ठीक आहे. V with the काय सांगा पोटेन्शियल ऑफ द बॅटरी. ठीक आहे. किंवा आपण या ठिकाणी असं लिहित पहा लक्षात. हिअर इट इज द काय सांगा V with the potential between the काय सांगा two ends of the battery. आणि त्या ठिकाणी पहा तर पोटेन्शियल अक्रॉस काय सांगा रेजिस्टन्स R1 इज काय सांगा V1, पोटेन्शियल अक्रॉस R2 इज V2 आणि पोटेन्शियल अक्रॉस R3 इज काय सांगा V3. राइट. करंट I इज फ्लोइंग. किती करंट फ्लो होतोय I इज फ्लोइंग थ्रू ईच रेजिस्टर. प्रत्येक रेजिस्टरमधून किती करंट चाललाय I एवढा करंट चाललाय. तर द रिझल्टंट रेजिस्टन्स ऑफ सिरीज अरेंजमेंट इज गिवन बाय द फॉर्म्युला R1 R2 R3. यू हॅव सीन दिस फॉर्म्युला ऑल्सो. हा सुद्धा फॉर्म्युला 11th ला असताना पाहिला होता. रिझल्टंट रेजिस्टन्स ऑफ द काय सांगा सिरीज अरेंजमेंट इज गिवन बाय द काय सांगा ऍडिशन ऑफ द इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्सेस. हे आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. राइट ना. ठीक आहे. त्यानंतर पॅरलल मध्ये सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. पहा लक्षात घ्या. इथं काय सांगा 3 रेजिस्टन्सेस, मी 3 रेजिस्टन्स त्या ठिकाणी घेतो. हिअर इज द फर्स्ट वन. राइट. ठीक आहे. हिअर इज द काय सांगा सेकंड वन, हिअर इज द थर्ड वन. दीज आर द 3 रेजिस्टन्सेस त्या ठिकाणी काय सांगा पॅरलल टू इच अदर. हे सगळे एकमेकांना काय केले सांगा पॅरलल घेतले. लेट फ्री विथ काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन टू एंड्स ऑफ काय सांगा हे A आणि B ह्या दोन टोकांमधला पोटेन्शियल डिफरन्स आपण किती घेतलं फी घेतलं. नाना टोटल करंट फ्लोइंग थ्रू द कंडक्टर. ठीक वायर इज काय सांगा I. then here it is I1, here it is I2, here it is काय सांगा I3 and here it is R1 R2 and काय सांगा R3. राइट. हे सगळे आपण त्या ठिकाणी गोष्टी पाहिल्या असतील. राइट. आणि मग हे सगळं पाहिल्यानंतर इफ द रेजिस्टन्सेस आर पॅरलल अरेंजमेंट बरोबर ठीक आहे किंवा रेजिस्टन्सेस आर अरेंज्ड पॅरलल टू इच अदर then the net resistance that is reciprocal of net resistance is equal to काय सांगा the addition of the काय सांगा reciprocals of individual resistance 1/R1 plus 1/R2 plus 1/R3. अशा प्रकारचे एक रिझल्टंट रेजिस्टन्स पाहिलेला आहे. The resistances are arranged in series to increase the resistance. Resistances are arranged in parallel to decrease the resistance of resultant सर्किट. कळते सर्वांना. या सगळ्या गोष्टी आपण 11th ला असताना पाहिल्या होत्या. हे आपल्याला माहिती असू द्या. तर अशा प्रकारे रेजिस्टन्सेस इन सिरीज अँड रेजिस्टन्सेस इन पॅरलल अशा दोन गोष्टी सुद्धा आपण 11th ला असताना चेकआउट केलेल्या आहेत. राइट. ठीक आहे. परंतु काही सर्किट्स इतके कॉम्प्लिकेटेड असतात. तर इन काय सांगा सम सर्किट्स किंवा सम नेटवर्क्स इलेक्ट्रिकल नेटवर्क म्हणू आपण त्याला की ते इतके कॉम्प्लिकेटेड राहतात की त्याच्यामध्ये वी कॅन नॉट इझिली अप्लाय दिस पर्टिक्युलर टू थेरम्स. आपण त्याच्यामध्ये हे सहजपणे रेजिस्टन्सेस इन सिरीज किंवा रेजिस्टन्स इन पॅरलल या कन्सेप्ट इझिली आपण अप्लाय करू शकत नाही. बिकॉज दे आर सो कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन्स किंवा सो कॉम्प्लिकेटेड नेटवर्क्स. काही इलेक्ट्रिकल सर्किट खूप कॉम्प्लिकेटेड असतात. त्यामुळे आपण ते सर्किट जे ते सिंपल सिरीज सर्किटमध्ये किंवा सिंपल पॅरलल सर्किटमध्ये कन्वर्ट करू शकत नाही किंवा मॉडिफाय करू शकत नाही. आलं लक्षात. ठीक आहे. मग अशा वेळी ही जे काही दोन आपण या ठिकाणी कन्सेप्ट पाहिलेले आहेत त्याच्या काही लिमिटेशन्स येतात, काही मर्यादा येतात. वी कॅन नॉट यूज रेजिस्टन्सेस इन सिरीज रेजिस्टन्सेस इन पॅरलल. कारण खूप कॉम्प्लिकेटेड सर्किट्स खूप सो मेनी एलिमेंट्स त्या ठिकाणी जर असतील इलेक्ट्रिकल एलिमेंट्स किंवा इलेक्ट्रिकल डिव्हाइसेस त्या ठिकाणी जर वापरलेले असतील तर मग ह्या दोन कन्सेप्टवर मर्यादा येतात. मग त्यासाठी काय केले पहा लक्षात घ्या की इन ऑर्डर टू मेजर द काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स ऑफ सम अदर थिंग्स राइट किंवा रेजिस्टन्सेस किंवा करंट्स आपण त्या ठिकाणी किर्चॉफ सायंटिस्ट जो आहे किर्चॉफ बरोबर ठीक आहे गिवन द 2 रूल्स. ते 2 रूल्स आपल्याला सांगितलेले आहेत. तर त्या रूल्सचा स्टडी आपण 12th ला झाल्यानंतर केला करणार आहे किंवा आपली सुरुवात जी आहे चॅप्टरची ती त्या रूल्स पासून आहे. किर्चॉफ्स लॉ येथे लक्षात. ठीक आहे. नीट लक्षात घ्या. वरून काय सांगा किर्चॉफ्स लॉ. ते किर्चॉफ्स लॉ ने आपण सुरुवात करणार आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. का किर्चॉफ्स लॉ वापरायचे ते मी तुम्हाला सांगितलं की इन सम इलेक्ट्रिकल नेटवर्क्स किंवा इलेक्ट्रिकल सर्किट्स काही इलेक्ट्रिकल नेटवर्क्स मध्ये किंवा काही इलेक्ट्रिकल सर्किट्स मध्ये राइट. ठीक आहे. सो सच सर्किट्स आर व्हेरी कॉम्प्लिकेटेड. काही सर्किट्स खूप कॉम्प्लिकेटेड असतात. येथे लक्षात ठीक आहे. सो मेनी काय सांगा रेजिस्टन्सेस आर जॉईन हिअर अँड देअर आणि खूप सारे रेजिस्टन्सेस खूप सारे कॉम्पोनंट्स इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट्स त्या ठिकाणी जोडलेले असतात. मग असे जे सर्किट्स असतात त्याच्यामध्ये वी कॅन नॉट इझिली यूज तर काय सांगा रेजिस्टन्सेस इन सिरीज और काय सांगा रेजिस्टन्सेस इन पॅरलल कन्सेप्ट. या दोन कन्सेप्ट आपण सहजपणे वापरू शकत नाही.
कारण या दोन कन्सेप्टला मर्यादा येतात. खूप जर रेजिस्टन्स, खूप सारे रेजिस्टन्सेस किंवा खूप सारे कॉम्पोनंट जर इलेक्ट्रिकल सर्किटमध्ये असतील तर या दोन कन्सेप्टवर खूप मर्यादा येतात. आणि त्यामुळे का असं असे कुठले तरी एक मेथड, असं कुठला तरी एक रूल आपल्याकडे हवा आहे की वी कॅन यूज दॅट रूल फॉर द कास ऑफ कॉम्प्लिकेटेड सर्किट्स ऑल्सो. खूप कॉम्प्लिकेटेड सर्किट जरी असले तरी आपण तो रूल त्या ठिकाणी वापरून वेगवेगळ्या प्रकारचे अननोन रेजिस्टन्सेस, अननोन करंट्स काढू शकतो. त्यासाठी रूल्स आपल्याला माहिती असणं गरजेचं होतं. तर किर्चॉफ वॉज द सायंटिस्ट who had given the two rules for the convenience of us. तर आपल्या सोयीसाठी किर्चॉफने दोन रूल त्या ठिकाणी सांगितलेले. तर त्या रूलचा आपल्याला स्टडी सुरुवातीला ह्या चॅप्टरच्या सुरुवातीला करायचा आहे. ठीक आहे. तर लेट्स डायरेक्टली गो ऑन द काय सांगा आवर टॉपिक. आपल्या टॉपिक कडे जाऊया डायरेक्टली आपण. राईट. ठीक आहे. ठीक आहे. लेट्स टेक द कसा विदाउट वेस्टिंग द टाइम वी आर गोइंग टू डायरेक्टली गो ऑन आवर टॉपिक. इट इज किर्चॉफ्स जंक्शन लॉ आणि किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ. तर किर्चॉफने मी तुम्हाला सांगितलं दोन लॉ सांगितलेले आहेत इथे लक्षात. ठीक आहे. कॉम्प्लिकेटेड सर्किटचा स्टडी करण्यासाठी, कॉम्प्लिकेटेड सर्किटच्या वेगवेगळ्या पार्ट्समधून किती करंट चाललाय, किती रेजिस्टन्स आहे त्याचा स्टडी करण्यासाठी किर्चॉफ्सने दोन लॉ सांगितलेले. तर त्यातला पहिला लॉ जो आहे त्याला आपण किर्चॉफ्स फर्स्ट लॉ, और इट इज कॉल्ड एज काय सांगा किर्चॉफ्स जंक्शन लॉ और किर्चॉफ्स काय सांगा करंट लॉ. इथे लक्षात अशा प्रकारे किर्चॉफ्स फर्स्ट लॉ, किर्चॉफ जंक्शन लॉ, इट इज ऑल्सो कॉल्ड एज काय सांगा त्याला दुसरं नाव आहे काय सांगा किर्चॉफ्स करंट लॉ. दिस इज द फर्स्ट लॉ वी आर गोइंग टू सी. राइट. ठीक आहे. तर सुरुवात आपण करणार आहे किर्चॉफच्या फर्स्ट लॉ ने. आता हा किर्चॉफचा जो फर्स्ट लॉ आहे तो पाहण्यापूर्वी वी शुड नो सम टर्म्स रिलेटेड विथ द काय सांगा इलेक्ट्रिकल सर्किट. आपल्याला इलेक्ट्रिकल सर्किटशी निगडीत असणाऱ्या काही टर्म्स माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर मी मागाच्या धरून बऱ्याच वेळापूर्वी काय करतोय एक शब्द वापरतोय की व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रिकल सर्किट. इलेक्ट्रिकल सर्किट म्हणजे काय ते आपण शब्द वापरतोय बघा. व्हॉट इज इलेक्ट्रिकल सर्किट. इलेक्ट्रिकल सर्किट म्हणजे काय असतं. व्हॉट इज काय तुम्हाला 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी अनेक ठिकाणी इलेक्ट्रिकल सर्किट शब्द तुम्ही वापरलेला आहे. तर व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रिकल सर्किट. इलेक्ट्रिकल सर्किट म्हणजे काय पाथ. इट इज द काय सांगा पाथ along which the electric current flows. The path along which the काय सांगा electric current flows so that the current reaches at the point from where it starts. ज्या ठिकाणाहून करंट सुरू होतो त्या ठिकाणी करंट परत येईपर्यंत तो ज्या मार्गाने मार्गक्रमण करतो, जो पाथ फॉलो करतो त्याला आपण म्हणतो काय सांगा इलेक्ट्रिकल सर्किट. नीट लक्षात घ्या. द पाथ along which the electric current flows, the path along which the काय सांगा electric current flows so that it will reach at the same point from where it starts. ज्या ठिकाणाहून निघाला त्या ठिकाणी परत येईपर्यंत इलेक्ट्रिक करंट ज्या मार्गाने मार्गक्रमण करतो त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रिक काय सांगा सर्किट. इलेक्ट्रिक सर्किट असं म्हणतो. इलेक्ट्रिक सर्किट कन्सिस्ट ऑफ द काय सांगा डिफरंट कंडक्टिंग वायर्स. तुम्ही सर्वांनी 9वी 10वीला असताना शिकलेले आहे. हेच काय सांगा बॅटरी असते. इलेक्ट्रिक सर्किट मध्ये बॅटरी असते. या ठिकाणी रेजिस्टर असतात, काही ठिकाणी कॅपॅसिटर बसवलेले असतात, या ठिकाणी की असते छोटी मोठी येते लक्ष. हिअर इट इज काय सांगा की बॅटरी. राईट. हिअर इट इज रेजिस्टन्स, हिअर इट इज कॅपॅसिटर, करंट इज फ्लोइंग in this way. तर here is the electrical circuit. हे इलेक्ट्रिकल सर्किट आहे. इलेक्ट्रिक सर्किट कशाचं बनलेलं असतं. ते इलेक्ट्रिक सर्किट इज मेड अप ऑफ द काय सांगा बॅटरी, की कंडक्टिंग वायर्स, रेजिस्टन्स, कॅपॅसिटर्स एक्सेट्रा जे काही वेगवेगळे इलेक्ट्रिकल गॅजेट्स असते, जे काही कॉम्पोनंट्स असतात इलेक्ट्रिकलचे, या सगळ्यांचं मिळून इलेक्ट्रिक सर्किट बनलेलं असतं. आणि करंट ज्या ठिकाणाहून निघतो त्या ठिकाणी परत येतो त्या ठिकाणी. तर ज्या पाथने तो मार्गक्रमण करतो त्याला आपण इलेक्ट्रिक सर्किट असा शब्द वापरत असतो. व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रिक सर्किट. यू शुड नो द path along which the current flows, the path along which the current flows so that it will come at the same point from where it starts. ज्या ठिकाणून करंट निघाला त्या ठिकाणी परत येईपर्यंत त्याने जे पाथ फॉलो केलेला आहे त्या पाथला आपण इलेक्ट्रिक सर्किट असं म्हणतो. लगेच सप्लिमेंटरी वाक्य जोडायचे. इलेक्ट्रिक सर्किट कन्सिस्ट ऑफ बॅटरी, राईट. ठीक आहे, रेजिस्टन्सेस, कॅपॅसिटर्स, कंडक्टिंग वायर्स, इलेक्ट्रिकल गॅजेट्स एक्सेट्रा अशा वेगळ्या की अशा सगळ्या वेगवेगळ्या डिव्हाइसेस मिळून इलेक्ट्रिक सर्किट बनलेलं असतं. हे त्या ठिकाणी आपल्या लक्षात आलं पाहिजे. राईट. ठीक आहे. व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रिकल सर्किट ते मी तुम्हाला सांगितलं. इलेक्ट्रिक सर्किटच्या नंतर वी शुड नो व्हॉट इज मीन बाय जंक्शन. आता जंक्शन म्हणजे काय. व्हॉट इज द जंक्शन. जंक्शन बाय एनी पॉइंट इन इलेक्ट्रिक सर्किट. या इलेक्ट्रिक सर्किट मध्ये कुठलाही एक पॉइंट तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. एनी पॉइंट इन एन इलेक्ट्रिक सर्किट वेअर 2 or more conducting wires join to each other. आता मला सांगा द कंडक्टिंग वायर कमिंग फ्रॉम काय सांगा कॅपॅसिटर आणि कंडक्टिंग वायर कमिंग फ्रॉम काय सांगा रेजिस्टन्स या ठिकाणी जॉईन झाल्यात. मग दिस पॉइंट कॅन बी कॉल्ड एज काय सांगा जंक्शन. त्याला आपण काय म्हणतो सांगा जंक्शन म्हणू शकतो. नीट लक्षात घ्या. मग काय जंक्शन म्हणजे पालक्षा एनी पॉइंट इन इलेक्ट्रिकल सर्किट किंवा इलेक्ट्रिकल नेटवर्क. इलेक्ट्रिकल नेटवर्क मध्ये असणारा असा कुठलाही पॉइंट एनी पॉइंट इन इलेक्ट्रिकल नेटवर्क at which 2 or more conducting wires are connected to each other or joined to each other. दोन किंवा अधिक कंडक्टिंग वायर्स जर एकमेकांना जॉईन झाले असतील एखाद्या ठिकाणी तर तशा पॉइंटला आपण काय म्हणतो सांगा
जंक्शन असा शब्द वापरायचा, लक्षात राहू द्या. एनी पॉइंट इन इलेक्ट्रिकल नेटवर्क किंवा सर्किट, एनी पॉइंट इन इलेक्ट्रिकल नेटवर्क और इलेक्ट्रिकल सर्किट ॲट विच किंवा वेअर टू आर मोर कंडक्टिंग वायर्स आर काय सांगा कनेक्टेड और जॉईंट टू इच अदर, ज्या ठिकाणी दोन किंवा अधिक कंडक्टिंग वायर एकमेकांना जोडले गेलेले असतात अशा पॉइंटला आपण जंक्शन असा शब्द वापरतो. सच पॉइंट इज कॉल्ड एज जंक्शन, राईट. ठीक आहे, तर इट इज कॉल्ड एज जंक्शन. नेट वायर सांगा लूप. आता दिस इज लूप. लूप म्हणजे काय, एनी क्लोज्ड पाथ. आता काय पाथ मी या ठिकाणी घेतला, राईट. एनी क्लोज्ड पाथ इन इलेक्ट्रिकल काय सांगा नेटवर्क, राईट. इट इज कॉल्ड एज काय सांगा लूप. त्याला आपण काय शब्द वापरतो, लूप शब्द वापरतो. एनी क्लोज पाथ, इथे लक्षात ठेवा, एनी क्लोज पाथ इन इलेक्ट्रिकल नेटवर्क इट इज कॉल्ड एज काय सांगा लूप. ठीक आहे, त्या ठिकाणी लूप असा शब्द वापरता येईल आपल्याला, इट इज कॉल्ड एज लूप. राईट. ठीक आहे, कुठल्या सर्किट मध्ये आपण वेगवेगळे लूप्स तयार करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी एक सर्किट या ठिकाणी फाइंड आउट करतो. लक्ष द्या, मी तुम्हाला एक सर्किट काढून दाखवतो. पहा, लक्ष द्या. इन दिस सर्किट वी कॅन टेक द लूप्स लाईक दिस वन. पहा, here is काय सांगा R1, here is R2. लाईक दिस वन. पण मी अशा प्रकारचं एक काय घेतलं सांगा, पहा लक्षात घ्या. किंवा या ठिकाणी पण मी एक घेतो, पहा लक्षात, अशा प्रकारचं एक बॅटरी घेतो. प्लस मायनस करंट इज फ्लोइंग इन दिस वे, करंट इज फ्लोइंग इन दिस वे. हियर इज I1, हियर इज काय सांगा I2, राईट. ठीक आहे, या ठिकाणी काय आलं सांगा I3, राईट. I3 नंतर काय आलं परत या ठिकाणी हा I2 या ठिकाणी जाईल, I1 इकडनं आला, हा इकडं I1 जाईल, राईट. ठीक आहे, I3 इज फ्लोइंग इन दिस वे. अशा प्रकारे आता हा जो पॉइंट आहे तुम्ही नीट चेक करा. दिस पॉइंट इज काय सांगा B. A आणि B, these two points are two junctions. हे दोन जंक्शन मी या ठिकाणी घेतले. Any point in any काय सांगा इलेक्ट्रिकल सर्किट और नेटवर्क at which two or more conducting wires काय सांगा join to each other, it is called as junction. तो जंक्शन झाला. आता या जंक्शन मध्ये पाहिलं, हे जे काही इलेक्ट्रिकल सर्किट त्या ठिकाणी घेतले, इलेक्ट्रिकल सर्किट मध्ये काय दिसतं तुम्हाला, हे एक लूप होऊ शकतं. पहा, दिस इज वन ऑफ द लूप. हे लक्षात ठीक आहे. आता पहा, लक्षात घ्या, लूप म्हणजे काय, एनी क्लोज्ड काय सांगा कंडक्टिंग पाथ. कुठलाही क्लोज्ड कंडक्टिंग पाथ तुम्ही त्या ठिकाणी इट इज कॉल्ड एज लूप. Here it is another loop. या ठिकाणी असा अनदर एक दुसरा लूप मी या ठिकाणी घेतलं आणि तुम्ही कन्सिडर झालेलं तर हे पूर्ण सुद्धा एक लूप होऊ शकतं पूर्ण. इथे लक्षात ठेवा, तर इन दिस वे वी कॅन काय सांगा डिसाइड 3 लूप्स. वी कॅन टेक 3 लूप्स इन दिस पर्टिक्युलर सर्किट. Here it is one of the loop, here it is another loop, here it is काय सांगा नेक्स्ट लूप. तर व्हॉट इज मीन बाय लूप, लूप म्हणजे काय, एनी क्लोज्ड पाथ. एनी काय सांगा क्लोज्ड पाथ इन एन इलेक्ट्रिकल सर्किट और इलेक्ट्रिकल नेटवर्क इट इज कॉल्ड एज काय सांगा लूप. आणि काय सांगा एनी पॉइंट एट विच टू ऑर मोर कंडक्टिंग वायर जॉइन टू इच अदर इट इज कॉल्ड एज जंक्शन. जंक्शन झालं. लूप म्हणजे काय ते मी सांगितलं. आता मी काय सांगणार आहे, पहा लक्षात, ब्रँच. पहा लक्षात, पार्ट ऑफ काय सांगा इलेक्ट्रिक नेटवर्क बिटवीन काय सांगा टू जंक्शन्स. पहा, दोन जंक्शनच्या दरम्यानचा जो पार्ट असतो. आता फॉर एक्झाम्पल पहा, हियर इट इज वन जंक्शन, हियर इट इज काय सांगा अनदर जंक्शन. हे जंक्शन दोन जंक्शनच्या दरम्यान हा जो काय पार्ट आहे इट इज कॉल्ड एज काय सांगा, काय म्हणणार तुम्ही त्याला, इट इज कॉल्ड अ ब्रँच. तर काय म्हणतो आपण सांगा ब्रँच म्हणू शकतो. किंवा मग हा जो काय पार्ट आहे लक्ष द्या, इट इज ऑल्सो कॉल्ड एज ब्रँच. पहा, या दोन जंक्शन मध्ये ही एक ब्रँच असू शकते, ही एक ब्रँच असू शकते, ही एक ब्रँच असू शकते. लक्षात घ्या, देयर आर 3 ब्रँचेस वी कॅन डिसाइड. 3 ब्रँचेस आपण बोलू शकतो त्या दोन पर्टिक्युलर काय सांगा जंक्शन मध्ये, ए आणि बी मध्ये, राईट. ठीक आहे, अशा पद्धतीने वी कॅन डिसाइड काय सांगा 3 पाथ्स, 3 लूप्स. इथे लक्षात ठीक आहे, 3 पाथ आपण कन्सिडर करू शकतो, राईट. ठीक आहे, लूप्स कन्सिडर करू शकतो आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे. तर अशा पद्धतीने वी कॅन डिसाइड काय सांगा व्हॉट इज मीन बाय जंक्शन, व्हॉट इज मीन बाय लूप, व्हॉट इज मीन बाय काय सांगा पाथ. तर आपल्याला हे माहिती पाहिजे, व्हॉट इज जंक्शन, व्हॉट इज पाथ, व्हॉट इज काय सांगा लूप. इथे ठीक आहे. तर पाहता लक्षात, परत लक्षात घ्या, व्हॉट इज द जंक्शन. जंक्शन इज एनी पॉइंट इन इलेक्ट्रिकल नेटवर्क ॲट विच 2 or more कंडक्टिंग वायर्स आर जॉईन टू इच अदर. बरोबर. ठीक आहे, इलेक्ट्रिक नेटवर्क मधला असा कुठलाही पॉईंट की ज्या ठिकाणी 2 किंवा अधिक कंडक्टिंग वायर्स एकमेकांना काय आलेले असं सांगा जॉईन झालेले असतात, त्याला आपण काय म्हणतो सांगा इलेक्ट्रिक जंक्शन असं म्हणतो. लूप म्हणजे काय, एनी क्लोज्ड पाथ, एनी काय सांगा क्लोज्ड पाथ इन इलेक्ट्रिकल नेटवर्क इट्स कॉल्ड एज काय सांगा लूप और मेश. त्याला लूप किंवा मेश असं म्हणतात, मेशेज. ठीक आहे. आणि तिसरं मी तुम्हाला सांगितलं काय सांगा ब्रँच. पहा, ब्रँच म्हणजे काय, तर पार्ट ऑफ इलेक्ट्रिकल नेटवर्क बिटवीन एनी 2 जंक्शन्स. इलेक्ट्रिक नेटवर्कच्या 2 जंक्शन मध्ये जो काय पाथ असतो त्याला आपण काय म्हणतो सांगा बरं, इट इज कॉल्ड एज काय सांगा ब्रँच. राईट. ठीक आहे. आफ्टर दॅट वी आर गोइंग टू सी द फर्स्ट टॉपिक कॉल्ड एज काय सांगा किर्चॉफ्स जंक्शन लॉ. चला आता आपण आपल्या पहिल्या टॉपिककडे चाललोय, त्याचं नाव आहे किर्चॉफ्स काय सांगा जंक्शन लॉ. ठीक आहे. काय सांगितलं या लॉ मध्ये ते आपण चेकआउट करूया. बिफोर सीइंग द लॉ वी आर गोइंग टू टेक द काय सांगा जनरल एक्झाम्पल. एक आपण साधं उदाहरण घेऊयात. पहा लक्षात घ्या, हिअर इट इज काय सांगा वन ऑफ द बस स्टँड. या ठिकाणी बस स्टँड या रस्त्यावरचं लक्ष द्या. काय होते या ठिकाणी सम
बसेस आर कमिंग टुवर्ड्स काय सांगा स्टँड. काही बसेस स्टँड कडे येतात, काही बसेस काय करतात स्टँड कडून लांब जातात. राईट, ठीक आहे. जेवढ्या येतील तेवढेच जाणार आहेत. समजा असं बोलू द्या की 3 बसेस किंवा 4 बसेस आर कमिंग टुवर्ड्स काय सांगा स्टँड, देन 4 आर काय सांगा गोइंग अवे फ्रॉम द स्टँड. स्टँडचा टोटल बसेस संख्या स्टँडवर फायनली किती राहणार आहे? 0 राहणार आहे. येते लक्षात, ठीक आहे. म्हणजे जेवढे अप्रोच होतात तेवढ्या काय होतात तिथून परत निघून जातात. येते लक्षात, ठीक आहे. जसं की अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर एक्झाम्पल आपण मिळाले सेम एक्झाम्पल वेअर नॉट सी इन द काय सांगा इलेक्ट्रिकल नेटवर्क. काय सांगितलं ह्या एक्झाम्पल मध्ये? पहा लक्षात घ्या. एखाद्या पॉइंटला किंवा एखाद्या जंक्शनला, लक्ष द्या हे जंक्शन आहे कुठलं तरी, पाईप जंक्शन आहे. द करंट अप्रोचिंग द अल्जेब्रिक सम ऑफ काय सांगा करंट अप्रोचिंग टू द काय सांगा टुवर्ड्स द जंक्शन. जंक्शन कडे येणाऱ्या सगळ्या करंटचे सम. आता फॉर एक्झाम्पल मी काय करतो पहा लक्षात घ्या. हे जंक्शन मी या ठिकाणी घेतलं पहा लक्षात घ्या. बरोबर, ठीक आहे. दिस करंट I1 इज द करंट अप्रोचिंग टुवर्ड्स द जंक्शन, I2 इज द करंट अप्रोचिंग टुवर्ड्स द जंक्शन, I3 इज द करंट अप्रोचिंग टुवर्ड्स द जंक्शन. बरोबर, ठीक आहे. अँड I4 इज द करंट गोइंग अवे फ्रॉम द जंक्शन. हे जे करंट्स आहेत दे आर काय सांगा गोइंग अवे फ्रॉम द जंक्शन. जे करंट गोइंग अवे आहे त्यांना मी काय करतो थोडंसं रेड कलर देतो. पहा लक्षात घ्या. These are the currents going away from the काय सांगा जंक्शन. हे करंट जे आहे ते अवे फ्रॉम द जंक्शन आहे. पहा लक्षात घ्या. राईट, ठीक आहे. नीट लक्षात घ्या. अशा पद्धतीने हे करंट अवे चालले. आता या करंटला मी I4 म्हणतो, या करंटला मी I5 म्हणतो, या करंटला मी काय म्हणतो सांगा I6 असं म्हणतो. आलं लक्षात, ठीक आहे. मग आता हा जो लॉ आहे किरचॉफचा तो काय सांगतो पहा लक्षात घ्या. जेवढे करंट जंक्शनला येतील तेवढे जिथून आउटपुट शक्य असेल तिथून ते आउटसाइडला जाणार आहे. आलं लक्षात, ठीक आहे. मग हा लॉ काय सांगतो? द अल्जेब्रिक सम ऑफ, पहा लक्षात घ्या, द अल्जेब्रिक सम ऑफ ऑल करंट्स, ऑल जे अल्जेब्रिक सम ऑफ काय सांगा ऑल करंट्स ऍट एनी जंक्शन. पहा लक्षात घ्या. परत एकदा लक्ष द्या. मी या ठिकाणी लॉ लागला ती लिहितो. पहा लक्षात द्या. इथे मी लॉ लिहितोय. द अल्जेब्रिक सम ऑफ all the currents at any junction of any electrical network is 0. पहा लक्ष द्या. काय सांगितलं नीट लक्षात घ्या. हा, ठीक आहे. द अल्जेब्रिक सम ऑफ ऑल द करंट्स ॲट एनी जंक्शन ऑफ एन इलेक्ट्रिक नेटवर्क इज काय सांगा 0. म्हणजे काय? अल्जेब्रिक सम बेरीज कुणाची ऑफ ऑल द करंट्स ॲट एनी जंक्शन, कुठल्याही जंक्शनला. राईट, ठीक आहे. येणाऱ्या सगळ्या करंटची, येणाऱ्या किंवा जाणाऱ्या जेवढे किती करंट्स त्या ठिकाणी असतील त्या सगळ्यांच्या अल्जेब्रिक सम किती येते सांगा 0 येते. अशा प्रकारचा लॉ किरचॉफने पहिला सांगितलाय. इट इज कॉल्ड काय सांगा किरचॉफ्स काय सांगा इट इज कॉल्ड किरचॉफ्स करंट लॉ. याला काय म्हणतात? किरचॉफचा करंट लॉ असं म्हटलं जातं. हा, ठीक आहे. नीट लक्षात घ्या. मग काय दिसतंय या ठिकाणी? हा जो लॉ आहे तो मी त्या ठिकाणी मांडतो. पहा लक्षात घ्या. 1 2 सांगा यूज दिस लॉ. दॅट इज पहा मी या ठिकाणी असं लिहितो. दॅट इज सम ऑफ अल्जेब्रिक सम ऑफ ऑल द करंट्स IN. बरोबर, I इज इक्वल टू काय सांगा 1 to n. सम ऑफ काय सांगा IN. नीट लक्षात घ्या. सम ऑफ IN इज इक्वल टू काय सांगा 0. where IN is the काय सांगा IN is the current flowing through the nth conductor. बरोबर, ठीक आहे. ऍट द जंक्शनला जो nth कंडक्टर असणार आहे त्याच्यातून वाहणारा करंट. बरोबर, ऍट द जंक्शन हॅव्हिंग n कंडक्टर्स, n कंडक्टर असणाऱ्या जंक्शन मधल्या nव्या कंडक्टरमधून वाहणारा करंट आहे. ठीक आहे, ते सोडून दे, त्याचा काही एवढा विषय नाहीये. पहा अल्जेब्रिक सम ऑफ काय सांगा ऑल करंट्स इज इक्वल टू काय सांगा 0 ऍट एनी जंक्शन इन एन इलेक्ट्रिक सर्किट. अगदी साधं सोपं वाक्य आहे. जंक्शन मध्ये इलेक्ट्रिक सर्किट मधल्या कुठल्याही जंक्शनला सर्व करंटची बेरीज किंवा सर्व करंटचे अल्जेब्रिक सम किती येते सांगा 0 येते. मग आता हे 0 येते म्हणजे काय? त्या ठिकाणी 2 रूल आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे आहेत. त्या ठिकाणी म्हणून जे करंट्स येतात साइन कन्व्हेन्शन्स यू हॅव टू यूज. काय करणार? साइन कन्व्हेन्शन्स. पहा लक्षात द्या. मी ठिकाणी तुम्हाला साइन कन्व्हेन्शन्स लिहितोय. साइन कन्व्हेन्शन्स पहा. व्हॉट साइन कन्व्हेन्शन्स यू हॅव टू यूज. पहा तुम्हाला कोणते साइन कन्व्हेन्शन्स वापरायचे आहेत. परंतु पहा हे ज्या वेळेला अल्जेब्रिक करंट्स तुम्ही लिहिणार आहे त्यावेळेला साइन कन्व्हेन्शन वापरायचे तुम्हाला. पहिलं साइन कन्व्हेन्शन काय? पहा लक्षात घ्या की द करंट्स अप्रोचिंग टुवर्ड्स द काय सांगा जंक्शन. जे करंट जंक्शन कडे येतात ते द करंट्स अप्रोचिंग टुवर्ड्स द जंक्शन दे आर टेकन एज काय सांगा पॉझिटिव्ह. ते कसे घ्या? पॉझिटिव्ह घ्या. अँड द करंट्स विच आर गोइंग अवे फ्रॉम द जंक्शन दे आर टेकन एज काय सांगा निगेटिव्ह. जे करंट्स जंक्शन कडे येतात त्यांना काय करा सांगा पॉझिटिव्ह घ्या. म्हणजे द करंट्स विच आर अप्रोचिंग टुवर्ड्स द जंक्शन दे आर टेकन पॉझिटिव्ह अँड द करंट्स विच आर काय सांगा गोइंग अवे फ्रॉम द जंक्शन दे आर टेकन एज काय सांगा निगेटिव्ह. हे लक्षात घ्या. मग आपण जर ह्या कन्व्हेन्शनचा उपयोग केला साइन कन्व्हेन्शन नीट लक्षात घ्या. एकदम सिंपल आहे. The currents which are approaching towards the junction they are taken
as positive currents and the currents which are going away from the junction they are taken as काय सांगा निगेटिव्ह. मग किरचॉफचा फर्स्ट लॉ वापरताना साइन कन्व्हेन्शनचा यूज करू आपण या ठिकाणी. कोणकोणते करंट्स जंक्शन कडे येतात ते I1 is the current coming towards the junction, I2 is the current coming towards the junction, I3 is the current coming towards the junction. That's why algebraic sum घेताना I1 is taken positive, I2 is taken positive, I3 is taken positive. These three currents are taken positive because they are approaching towards the junction. हे करंट्स पॉझिटिव्ह का घेतोय आपण कारण ते जंक्शन कडे येतात ते कळतं सर्वांना they are approaching towards the junction. And which currents are going away from the junction? कुठले करंट जंक्शन कडून लांब चालले? You can see that this is the I6, this is the I5, this is the I4 and here it is also another current. इथे मी आणखीन एक घेतलेले पहा लक्षात घ्या. इथे एक कंडक्टर मी घेतला it is called say I7. But these four currents are going away from the junction. कोणकोणते? I4, I5, I6 and I7. These four currents are going away from the junction and that's why they are taken as काय सांगा निगेटिव्ह. त्यांचं डायरेक्शन साइन कन्व्हेन्शन नुसार कसं घ्यायचंय निगेटिव्ह म्हणजे -I4 -I5 -I6 -I7 इज इक्वल टू काय सांगा 0. लक्षात साइन कन्व्हेन्शन्स यूज करा मगच किरचॉफ्स लॉ लिहा. किरचॉफ्स करंट लॉ काय सांगतो द अल्जेब्रिक सम ऑफ ऑल द करंट्स ॲट एनी जंक्शन ऑफ इलेक्ट्रिक नेटवर्कच्या कुठल्याही जंक्शनच्या वर असणारे जे करंटचे अल्जेब्रिक सम आहे ते किती असते 0 असते. परंतु हे जो लॉ आहे ही अल्जेब्रिक सम घेताना वी हॅव टू यूज सम साइन कन्व्हेन्शन्स. आपल्याला काही साइन कन्व्हेन्शन्स वापरावे लागतात. साइन कन्व्हेन्शन एकदम सोपे आहे. The currents approaching towards the junction जे करंट जंक्शन कडे येतात they are taken as काय सांगा पॉझिटिव्ह बरोबर ठीक आहे. and the currents going away from the junction they are taken as काय सांगा निगेटिव्ह. जसं मी मागाशी तुम्हाला बस स्टँडचं एक्झाम्पल दिलं होतं राईट ठीक आहे. एखाद्या बसला किंवा एखाद्या रस्त्यावरचं स्टँड आहे लक्षात तिथं बस थांबते तर काही बस अप्रोच होत असतात आणि काही बस काय होत असतात सांगा लिव्ह होत असतात. अप्रोचिंग बसेस आणि लिव्हिंग बसेस हा ठीक आहे. जेवढे अप्रोच होते तेवढ्या दरम्यान लिव्ह होणार आहे. इथला काय 2-5 मिनिटं थांबतील आणि ते लिव्ह होणार आहे. साधा विषय की नाही. अप्रोचिंग नंबर ऑफ बसेस आणि काय सांगा लिव्हिंग नंबर ऑफ बसेस कशा असतात सेम असतात. तसं सेम टू सेम अप्रोचिंग बसेसला आपण पॉझिटिव्ह म्हणून लिव्हिंग बसेसला आपण निगेटिव्ह शब्द वापरतो. तसं साइन कन्व्हेन्शन वापरायचे. अप्रोचिंग करंट्स आर टेकन एज काय सांगा पॉझिटिव्ह साइन आणि लिव्हिंग करंट्स किंवा द करंट्स विच आर गोइंग अवे दे आर टेकन एज काय सांगा निगेटिव्ह साइन. मग आपण असं पण लिहू शकतो पहा लक्षात घ्या नीट लक्षात घ्या हे. म्हणून आपण असं लिहू शकतो की I1 + I2 + काय सांगा I3 is equal to I4 plus काय सांगा I5 plus I6 plus I7. म्हणजे याचा अर्थ असा होतो the algebraic sum किंवा the total current approaching towards the junction, the total current approaching towards the junction is exactly equal to the total current काय सांगा going away from the junction. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तो लॉ सांगू शकता. पहा हा जो लॉ आहे तोच मी मॅथमॅटिकली असं लिहिलाय. मग काय लक्षात आलं the total current approaching towards the junction is exactly equal to total current काय सांगा going away from the junction. एखाद्या जंक्शन कडे येणारा टोटल करंट आणि जंक्शन कडून लांब जाणारा टोटल करंट यांची सम सेम असते. येणारा करंट आणि जाणारा करंट सेम असतो. येणाऱ्या करंटची बेरीज आणि जाणाऱ्या करंटची बेरीज सेम असते. अशा प्रकारचा किरचॉफचा जंक्शन लॉ किंवा किरचॉफ्स करंट लॉ म्हणतात. This law corresponds to the law of conservation of charges. हा जो लॉ आहे तो काय सांगतो ते corresponds to the law of conservation of काय सांगा चार्जेस. म्हणजे काय करंट येतोय म्हणजे कोण येते चार्जेस येतात. कमिंग चार्जेस आणि आउटगोइंग चार्जेस सारखं काय सांगा सेम. करंट मीन्स व्हॉट इज द करंट इज द फ्लो ऑफ चार्ज. रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज इज कॉल्ड एज करंट माहिती आहे सर्वांना. मग काय सांगा अपकमिंग काय सांगा चार्जेस आणि अपगोइंग आणि आउटगोइंग चार्जेस सारखं काय सांगा सेम. म्हणजे चार्ज या ठिकाणी जेवढे येतात तेवढे काय होतं सांगा निघून जातात. म्हणून हा जो लॉ आहे इट करस्पॉन्ड्स टू द काय सांगा लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ काय सांगा चार्जेस. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ चार्जेस निगडीत अशा प्रकारचा हा लॉ आहे. लॉ सर्वांच्या लक्षात आला असेल तर दिस इज द किरचॉफ्स फर्स्ट लॉ, किरचॉफ जंक्शन लॉ, किरचॉफ्स करंट लॉ. काही म्हणता येईल तुम्हाला इट इज द किरचॉफ्स फर्स्ट लॉ, इट इज द किरचॉफ जंक्शन लॉ, इट इज द किरचॉफ्स करंट लॉ. काही म्हणता येईल तुम्हाला. त्याचे दोन स्टेटमेंट मी तुम्हाला सांगितले. द अल्जेब्रिक सम ऑफ ऑल द करंट्स ॲट एनी जंक्शन कुठल्याही जंक्शनला सगळ्याच्या सगळ्या करंटच्या अल्जेब्रिक सम किती असते सांगा 0 असते. पण हा रूल वापरत असताना वी शुड यूज द काय सांगा साइन कन्व्हेन्शन्स. द करंट्स अप्रोचिंग टुवर्ड्स द जंक्शन आर टेकन ॲज पॉझिटिव्ह and the काय सांगा करंट्स गोइंग अवे फ्रॉम द जंक्शन आर टेकन एज काय सांगा निगेटिव्ह. मग ह्या साइन कन्व्हेन्शनचा उपयोग जर मी केला I1 I2 and I3 they are approaching towards the junction they are taken as positive and I4 I5 I6 and I7 they are going away from the junction they are taken as काय सांगा निगेटिव्ह. आलं लक्षात. आणि म्हणून I1 + I2 + I3 = I4 + I5 + I6 + I7. मग याच्या आधारे आपण हे स्टेटमेंट आपण असं पण लिहू शकतो की टोटल अमाउंट ऑफ करंट
approaching towards the junction is exactly equal to total amount of current going away from the junction. आलं लक्षात? जंक्शन कडे येणाऱ्या सगळ्या करंटची सम ही जंक्शन मधून बाहेर जाणाऱ्या सगळ्या करंटची सम इतकी असते. अशा प्रकारचा किर्चॉफचा पहिला लॉ होता. दिस लॉ वी हॅव सीन इट इज नथिंग बट किर्चॉफ्स काय सांगा जंक्शन लॉ और इट इज कॉल्ड एज काय सांगा किर्चॉफ्स करंट लॉ. राइट, ठीक आहे. दिस लॉ काय सांगा किर्चॉफ्स करंट लॉ, किर्चॉफ्स काय सांगा जंक्शन लॉ. आता आपण दुसरा लॉ पाहणार आहे. पहा लक्षात घ्या. एकदम सिंपल अशा प्रकारचा लॉ आहे पहा, बट इट इज व्हेरी युजफुल टूल. इट इज व्हेरी काय सांगा युजफुल टूल फॉर द कॉम्प्लिकेटेड सर्किट्स. in which we have to measure the काय सांगा currents in the काय सांगा different branches. वेगवेगळ्या ब्रांचेस मध्ये इलेक्ट्रिकल सर्किट कॉम्प्लिकेटेड इलेक्ट्रिकल सर्किट आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या ब्रांचेस मध्ये आपल्याला करंट मोजायचा आहे. इथे लक्षात ठीक आहे. तर तो करंट कसा मोजायचा, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टूल. हे खूप महत्त्वाचा अशा प्रकारचा टूल आहे आपल्याकडे. आपण जेव्हा त्याचा उपयोग करायला शिकू, आपण दोन थेरम पाहिल्यानंतर त्याचा यूज करायला शिकणारच आहोत. राईट, ठीक आहे. तर आपण जेव्हा त्याचा यूज करायला शिकू तेव्हा हे फार महत्त्वाचं टूल आहे आपल्याकडे असणार. कुणासाठी? तर कॉम्प्लिकेटेड सर्किट. अर्थात साध्या सर्किटला तर ते वापरता येणारच आहे, पण कॉम्प्लिकेटेड सर्किट जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ब्रांचेस मधून किती करंट फ्लो होतो इथे लक्षात ठीक आहे. ते आपण या ठिकाणी या रूलच्या किंवा या टूलच्या आधारे काढू शकतो. इट इज क्वाइट इम्पॉर्टंट टूल फॉर द कॉम्प्लिकेटेड सर्किट्स इन ऑर्डर टू फाइंड आउट द काय सांगा करंट्स काढण्यासाठी वेगवेगळ्या ब्रांचेस मधले एक महत्त्वाचा टूल आहे. लक्षात राहू द्या. ठीक आहे, रूल लक्षात आला असेल सर्वांच्या. कसं वापरायचं समजलं सर्वांना. एक पर्टिक्युलर इक्वेशन आपण या रूलच्या आधारे मिळवू शकतो. असे वेगवेगळ्या ब्रांचेस मध्ये वेगवेगळे इक्वेशन मिळवून आपण त्यांचं एकमेकांचे कॉम्बिनेशन करून सॉल्व्ह करून आपण वेगवेगळ्या ब्रांचेस मधले करंट्स काढू शकतो. ठीक आहे, सध्या आपण रूलवर लक्ष द्या, रूलच्या स्टेटमेंटवर लक्ष द्या, कसं वापरायचं ते लक्ष द्या. ठीक आहे, लेट्स से काय सांगा अनदर लॉ. इट इज कॉल्ड एज काय सांगा किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ. दुसऱ्या लॉ कडे आपण चाललोय, त्याचं नाव काय सांगा किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ. नीट लक्षात घ्या. पहिला लॉ संपला. इट इज किर्चॉफ्स काय सांगा करंट लॉ. इट करस्पॉन्ड्स विथ द काय सांगा कन्झर्वेशन ऑफ चार्जेस. आता आपण जो पाहिलं चालले ते किर्चॉफ्स काय सांगा व्होल्टेज लॉ. आता किर्चॉफचा व्होल्टेज लॉ काय सांगतो आपल्याला ते मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पहा लक्षात घ्या. व्हॉट दिस लॉ इंडिकेट्स. पहा लक्षात घ्या. मी या ठिकाणी त्याचं स्टेटमेंट लिहितो. पहा लक्षात. मी स्टेटमेंट कडे लक्ष द्या. पहा द अल्जेब्रिक सम. द अल्जेब्रिक काय सांगा सम ऑफ potential difference concept I into R. The product I into R, V equal to IR. Right, सर्वांना the product IR potential difference and the electromotive the algebraic sum of potential difference and electromotive force in a closed loop. कुठल्याही क्लोज लूप मध्ये असणाऱ्या सगळ्याचे सगळे पोटेन्शियल डिफरन्स आणि सगळे इलेक्ट्रोमोटिव्ह जे फोर्सेस असतात त्यांच्या अल्जेब्रिक सम जर आपण त्या ठिकाणी घेतली तर इट कम्स काय सांगा 0. तर ते किती येते सांगा 0 येते. म्हणजे याचं स्टेटमेंट आपल्याला असं लिहिता येईल. लक्षात द्या. therefore we can write sum of काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स प्लस सम ऑफ काय सांगा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्सेस इज इक्वल टू काय सांगा 0. तर अशा प्रकारे आपण ते लिहिता येईल आपल्याला. व्हॉट इज IR इज नथिंग बट काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स. जसं हा लॉ आपल्याला लिहितो होता तसं हा लॉ या ठिकाणी होता. पहा लक्षात घ्या. या ठिकाणी हा लॉ आपण त्या ठिकाणी पाहिलेला आहे. तर सर्वांना ठीक आहे. चला आता साइन कन्व्हेन्शन जरा वेळ करता पडून घेतो. पहा लक्षात घ्या. सर काय सांगितलंय द अल्जेब्रिक सम ऑफ पोटेन्शियल डिफरन्स. पहा अल्जेब्रिक सम ऑफ काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स अँड द इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्सेस आणि इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्सेस यांच्या अल्जेब्रिक सम किती असते 0 असते कुठल्याही क्लोज लूपसाठी. ते सर्वांच्या लक्षात घ्या. अशा प्रकारचा लॉ आहे. मी तुम्हाला एक्सप्लेन करतो हा लॉ. बरोबर ठीक आहे. बट बिफोर एक्सप्लेनिंग द काय सांगा लॉ हा लॉ एक्सप्लेन करण्यापूर्वी वी शुड नो द साइन कन्व्हेन्शन्स यूज फॉर दिस लॉ. जसं याच्यासाठी साइन कन्व्हेन्शन होते की अप्रोचिंग करंटला पॉझिटिव्ह घ्यायचं, गोईंग अवे करंटला निगेटिव्ह घ्यायचं. बरोबर ठीक आहे. तसं इथं सुद्धा साइन कन्व्हेन्शन्स त्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी कशाचा उपयोग झालेला आहे पोटेन्शियल डिफरन्स आणि इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. दॅट इज EMF. माहिती आहे सर्वांना. कुठलाही सेल जो वापरतो आपण एखाद्या सर्किटमध्ये त्याला EMF असतो आहे की नाही. इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स असतो. राईट ठीक आहे. तर तो EMF. तर पोटेन्शियल डिफरन्स आणि EMF. तर जे साइन कन्व्हेन्शन्स आपल्याला वापरायचे त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. साइन कन्व्हेन्शन जे तुम्ही वापरणार आहे त्यामध्ये 2 रूल आपण या ठिकाणी पाहणार आहे. साइन कन्व्हेन्शन्स पहा लक्षात घ्या. फर्स्ट साइन कन्व्हेन्शन इज अबाउट काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स.
पहिलं साइन कन्व्हेन्शन पोटेन्शियल डिफरन्सच्या संदर्भात असणार आहे आणि दुसरं साइन कन्व्हेन्शन असणार आहे अबाउट काय सांगा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. पहा लक्षात घ्या. म्हणजे कोणते पोटेन्शियल डिफरन्सेस पॉझिटिव्ह घ्यायचे आणि कोणते पोटेन्शियल डिफरन्सेस निगेटिव्ह घ्यायचे. अल्जेब्रिक सम घ्यायचे यात वाद नाही, निश्चित घ्यायचे. परंतु काही पोटेन्शियल डिफरन्स त्यांना साइन कसं प्रोव्हाइड करायचं, हे पोटेन्शियल कुठलं पोटेन्शियल डिफरन्स पॉझिटिव्ह घ्यायचं, कुठलं पोटेन्शियल डिफरन्स निगेटिव्ह घ्यायचं. पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे व्ही म्हणजेच आय इंटू आर ओम्स लॉ नुसार. तर त्या सर्वांना मग कुठले आय आर ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह घ्यायची, कुठल्या आय आर ची व्हॅल्यू निगेटिव्ह घ्यायची, त्यासाठी एक रूल आपण पाहणार आहे. आणि ईएमएफ कुठला इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स पॉझिटिव्ह घ्यायचा आणि कुठल्या बॅटरीचा ईएमएफ काय घ्यायचा निगेटिव्ह घ्यायचा, त्यासाठी एक रूल पाहणार आहे. तर या ठिकाणी दोन रूल साइन कन्व्हेन्शनसाठी वापरणार आहे. तसं या ठिकाणी कसं होतं की फक्त करंट आला होता, ही जी कन्सेप्ट होते त्यामध्ये फक्त काय करंटचा विषय होता, त्यामुळे फक्त एकच रूल होता साइन कन्व्हेन्शनचा की जे करंट येतात त्यांना पॉझिटिव्ह घ्या, जे करंट जातात लांब त्यांना काय करा निगेटिव्ह घ्या. तसं इथं दोन आपल्याला साइन कन्व्हेन्शनचे रूल लक्षात येणं गरजेचं आहे. कुठले पोटेन्शियल डिफरन्स पॉझिटिव्ह घ्यायचे, कुठले निगेटिव्ह घ्यायचे, म्हणजे साइन कन्व्हेन्शन फॉर द पोटेन्शियल डिफरन्स आणि कुठले ईएमएफ पॉझिटिव्ह घ्यायचे, कुठले ईएमएफ निगेटिव्ह घ्यायचे. दॅट इज काय सांगा साइन कन्व्हेन्शन फॉर काय सांगा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. दीज आर द टू डिफरंट थिंग्स. मग आता पहिला आपण ह्याचा बघूयात. पहा लक्षात पोटेन्शियल काय सांगा डिफरन्स. पहा लक्षात इफ ट्रेसिंग ऑफ लूप, पहा लक्षात द्या, इफ द ट्रेसिंग ऑफ लूप अलोंग द कन्व्हेन्शनल काय सांगा करंट. मी याचा रूल लिहितोय मुद्दाम आणि तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. लक्षात इफ वी ट्रेस द लूप, ट्रेस द काय सांगा लूप इन द डायरेक्शन ऑफ conventional current, in the direction of conventional current, then the potential difference in the potential difference म्हणजेच काय सांगा IR along that resistance is taken as negative. नीट लक्षात घ्या, is taken as काय सांगा negative. And if we trace the loop in the direction opposite to the conventional current, then potential difference IR along the resistance is taken as positive. दोन रूल मी पहिला रूल सांगतोय पोटेन्शियल डिफरन्सच्या संदर्भातला, येते लक्षात ठीक आहे. तर त्या संदर्भातला मी एक काम करतो, मला लक्षात घ्या. हा जो फर्स्ट रूल आहे तो मला रब करतो, थोडासा लक्षात घ्या, सोपा आहे, इझी आहे. मला याची थोडीशी डायग्राम या ठिकाणी काढायची आहे, म्हणून मी हा थोडासा रब करतो. आता हा सर्वांच्या लक्षात आलाय. करंट अप्रोचिंग टुवर्ड द जंक्शन इक्वल टू करंट गोइंग अवे फ्रॉम द जंक्शन, म्हणजे I1 + I2 + I3 दॅट इज अप्रोचिंग करंटची सम इक्वल टू I4 + I5 + I6 + I7 दॅट इज गोइंग अवे करंटची सम. अशा प्रकारचा लॉ होता, इट इज कॉल्ड एज किर्चॉफ्स काय सांगा फर्स्ट लॉ, तो आपण रब केलाय. आता चला मी थोडंसं एक्सप्लेन करण्यासाठी मी हा रब केलाय. थोडंसं लक्षात घ्या. दोन रूल मला या ठिकाणी शिकायचे. एक होता पोटेन्शियल डिफरन्सच्या बाबतीतला रूल आणि दुसरा मला ईएमएफच्या बाबतीतला रूल पाहिजे. तर दुसरा रूल पण मी या ठिकाणी चेकआउट करणार आहे, लक्षात घ्या. तर दुसरा रूल मला लिहायचाच या ठिकाणी, लक्षात घ्या. बट बिफोर रायटिंग दॅट रूल वेर मिनिट काय सांगा सी दिस वन, हा आपण थोडासा डिटेल मध्ये शिकूया. लक्षात घ्या काय सांगतो हा रूल. चला पहा सर्वांनी लक्षात द्या. समजा मी एक लूप त्या ठिकाणी ड्रॉ करतोय, लक्षात हे रेडीचं काय सांगा लूप, नीट लक्षात द्या. एकदम साध्या प्रकारचं मी काय केलंय लूप घेतलेलं आहे, लक्षात घ्या. हा ठीक आहे. दिस लूप यू कॅन सी इन द हिस्टोन नेटवर्क फर्दर, इफ यू सी फर्दर चॅप्टर. आपण जसं पुढे जाऊ तसं तुम्हाला हे लूप पाहायला मिळेल. पहा एरियाचं काय सांगा प्लस आणि एरियाचं मायनस, एरियाचं मायनस आणि एरियाचं काय सांगा एरियाचं प्लस आणि एरियाचं मायनस. लक्षात घ्या, आलं लक्ष सर्वांच्या. तर अशा पद्धतीने असं गृहीत धरा की लूप चाललेले आहे, राईट ना, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे लूप आपण या ठिकाणी घेतलंय, नीट लक्षात घ्या. घेतलं लूप, ठीक आहे. आता काय करायचं मला लक्षात, इथून किती करंट चाललाय I1 चं काय सांगा करंट फ्लोइंग इन दिस वे. I1 इकडे गेला, या ठिकाणी काय गेलं, इकडे काय गेलं सांगा I2. हे काम करतो मी हे थोडंसं असं घेतो, लक्षात द्या.
I2 some current is going in this direction, it is called as I3, right? ठीक आहे, I2 goes here, I2 goes here and here this once again काय सांगा I1. हा ठीक आहे, नीट लक्षात घ्या. पहा लक्षात आलं करंट पहा, ह्याच्यामध्ये करंटचं डायरेक्शन जे आहे ते अशा पद्धतीने असणार आहे, इन दिस वे सॉरी. ठीक आहे, पहा आता लक्षात घ्या, अशा प्रकारे करंट मूव्ह होतोय. करंट पहा, here it is the first loop, याचा डायरेक्शन जर तुम्ही पाहिलं तर प्लस, here it is मायनस, here it is मायनस, here it is काय सांगा प्लस. या पर्टिक्युलर लूप मध्ये जर तुम्ही पाहिलं तर करंट इज फ्लोइंग फ्रॉम पॉझिटिव्ह टर्मिनल टू द निगेटिव्ह टर्मिनल. हे पहा I1 चं डायरेक्शन असं इकडे आलंय. I1 comes like this one. ठीक आहे, I1. आता ह्या चित्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर करंट फ्लोज काय सांगा फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह, पहा पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. कधीच राहणार पॉझिटिव्ह बॅटरीच्या पॉझिटिव्ह करून करंट इकडे चाललाय, इकडून असा येऊन तो असा या ठिकाणी येऊन जाईल. येते लक्षात सर्वांच्या. ठीक आहे, अशा प्रकारे मी दोन त्या ठिकाणी बॅटरीज घेतलेल्या आहेत. लक्षात सर्वांच्या. ह्या बॅटरीचा ईएमएफ जो आहे त्याला आपण E1 म्हणूयात. या बॅटरीचा ईएमएफला आपण E2 असं नोटेशन वापरूयात. लक्षात ठेवा. ईएमएफला आपण ई शब्द वापरतो शक्यतो, पण आपल्या या बुकमध्ये ॲप्सिलॉन दिलेला शब्द जो काय दिला असेल तो, जे काय नोटेशन वापरायचं ते वापरला आपण समजा. राईट आहे. आता मला काय करायचं पहा लक्षात घ्या. व्हॉट एव्हर यू सी, हा जो काय आहे रेजिस्टन्सला मी R1 म्हणतो, ह्या रेजिस्टन्सला मी काय करतो पहा, नीट लक्षात घ्या बरं का, कारण मी डायग्राम कसे काढतोय. या रेजिस्टन्सला मी R2 म्हणतो, ह्या रेजिस्टन्सला मी R3 म्हणतोय, ह्या रेजिस्टन्सला मी R4 म्हणतोय, ह्या रेजिस्टन्सला मी काय म्हणतो समजा R5 असा शब्द वापरलेला आहे पहा लक्षात. तर देयर आर 5 रेजिस्टन्सेस यूज्ड. मी किती रेजिस्टन्सेस वापरले ते पण 5 रेजिस्टन्सेस या ठिकाणी वापरलेले आहेत पहा लक्षात घ्या. किती 5 रेजिस्टन्सेस आर यूज्ड बाय मी. ठीक आहे, आणि 2 बॅटरीज मी त्या ठिकाणी वापरल्या. आता मी या ठिकाणी काय करतो, हा जो पॉइंट आहे या पॉइंटला मी ए नाव देणार आहे पहा लक्षात घ्या. दिस इज द जंक्शन कॉल्ड एज काय सांगा ए, हेड जंक्शन कॉल्ड एज काय सांगा बी. एक जंक्शन मी या ठिकाणी घेतले त्याला मी ए शब्द वापरतो, एक जंक्शन मी त्या ठिकाणी घेतले त्याला मी बी नोटेशन वापरतोय. राईट, लक्षात राहू द्या. आता आपण जाऊयात आपल्या टॉपिक कडे. मी हे टॉपिक तुम्हाला शिकवणार आहे. लक्षात घ्या. इफ यू ट्रेस द लूप इन द डायरेक्शन ऑफ कन्व्हेन्शन करंट. आता मला सांगा, मी असं लूप घेतलं पहा लक्षात. हे लूप मी ट्रेस करताना असं निवडले पहा बरं. मी कसं येतो नीट लक्षात घ्या. आय ट्रेस द लूप इन दिस डायरेक्शन. मी या दिशेने लूप ट्रेस केले. मला ह्या लूपला किरचॉफचा व्होल्टेज लॉ वापरायचा आहे. किरचॉफचा व्होल्टेज लॉ कुठे वापरू शकतो? इन अ क्लोज लूप. कुठल्याही क्लोज लूपला वापरू शकता. आलं लक्षात. आता ही जी फिगर आहे याच्यामध्ये 1, 2 आणि हे पूर्ण संपूर्ण असे 3 लूप तयार होऊ शकतात. या फिगर मध्ये किती लूप्स तयार होऊ शकतात? 3. म्हणून 3 वेळा आपण किरचॉफचा लॉ वापरू शकतो. पहिला लॉ ह्या लूप साठी वापरू शकतो, या लूप साठी आपण किरचॉफचा व्होल्टेज लॉ वापरू शकतो, आणि संपूर्ण अख्खा लूप जर आपण घेतलं त्यासाठी सुद्धा आपण किरचॉफ व्होल्टेज लॉ वापरू शकतो. नीट लक्षात ठेवा. मे वी कॅन यूज द काय किरचॉफ व्होल्टेज लॉ इन 3 वेज इन दिस पर्टिक्युलर सर्किट. 3 लूप तयार होण्यासारखे. नीट लक्षात घ्या. दिस इज द फर्स्ट लूप, इट इज सेकंड लूप आणि टोटल पूर्ण जर आपण पाहिलं तर थर्ड लूप. असे 3 लूप तयार होतात या ठिकाणी. म्हणून 3 वेळा किरचॉफचा व्होल्टेज लॉ या ठिकाणी आपण वापरू शकतो. हे लक्षात राहू द्या. तर आपण पहिले ह्या लूपचा विचार करूया. पहा लक्षात घ्या. या लूप मध्ये काय दिसलं की डायरेक्शन ऑफ ट्रेसिंग द लूप. मी लूप ह्या दिशेने ट्रेस केले गृहीत धरा. या दिशेने काय केले, लूप काय केले मी सांगा ट्रेस केले. पण लूप जर ह्या दिशेने ट्रेस केला असेल मी तर काय सांगतो पहिला नियम लक्षात द्या. साइन कन्व्हेन्शन कडे चला. इफ यू ट्रेस द लूप इन द डायरेक्शन ऑफ काय सांगा करंट. आता मला सांगा करंटची डायरेक्शन कशी आहे अशी पहा. करंटचं डायरेक्शन आणि लूपचं डायरेक्शन कसं आहे सांगा सेम. करंटचं डायरेक्शन आणि लूपचं डायरेक्शन कसं आहे सेम. मग पाहायचं इफ यू ट्रेस द लूप इन द डायरेक्शन ऑफ काय सांगा करंट. जर करंटच्या दिशेने लूप ट्रेस केलं, करंटच्या दिशेने लूप ट्रेस केले मी. लक्षात घ्या. लक्षात आले सर्वांच्या. इफ वी ट्रेस द लूप इन द डायरेक्शन ऑफ काय सांगा करंट. राईट, ठीक आहे. देन द पोटेन्शियल डिफरन्स that is value of IR along that resistance is काय सांगा निगेटिव्ह. तर ह्या रेजिस्टन्सचे अक्रॉस व्हॅल्यू निगेटिव्ह घ्या. आता मला सांगा करंट आणि डायरेक्शन ऑफ ट्रेसिंग द लूप इज सेम. आणि जर हे दोन्ही सेम असतील तर रेजिस्टन्स जो आहे त्याच्या अक्रॉस असणारा पोटेन्शियल डिफरन्स निगेटिव्ह घ्यायचा. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ह्याचे ह्या पोटेन्शियल डिफरन्सचा विचार कराल तो पोटेन्शियल डिफरन्स I1 R1. द पोटेन्शियल डिफरन्स along the resistance R1 is I1 R1. पण तो कसा घ्यायचा आहे निगेटिव्ह. का निगेटिव्ह घ्यायचा? Because the current and the tracing of loop is in the same direction. If the loop is in the same direction of the काय सांगा current, loop आणि काय सांगा current are in the same direction. हे जर सेम डायरेक्शन मध्ये असतील तर त्या ठिकाणी येणारा पोटेन्शियल डिफरन्स हा निगेटिव्ह घ्यायचा आहे. पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे I into R. The product of IR is taken negative. नीट लक्षात ठेवा. साइन कन्व्हेन्शन फार महत्त्वाचे आहे. विदाउट साइन कन्व्हेन्शन यू कॅन नॉट यूज द व्होल्टेज लॉ. You cannot use the current law. Current law मागाचा पण नाही वापरता येणार, हा पण नाही वापरता येणार तुम्हाला. लक्षात घ्या.
यू हॅव टू यूज, इट इज मस्ट, राईट. ठीक आहे, ते माहितीच पाहिजे तुम्हाला साइन कन्व्हेन्शन कसे वापरायचे. जेव्हा तुम्ही व्होल्टेज लॉ वापराल तेव्हा काय करायचं, I1 R1 निगेटिव्ह काय करायचं समजलं. ट्रेसिंग ऑफ लूप आपण कसं ट्रेस केले, कसं गृहीत धरले, आपल्याला कसं वापरायचं आहे. मी असं काही असं लूप काढले गृहीत धरा, असं ट्रेसिंग केलं लूपचं. तर लूपचं ट्रेसिंग आणि करंटच्या डायरेक्शन जर सेम असेल तर पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस दॅट रेजिस्टन्स, ह्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस किती पोटेन्शियल डिफरन्स येणार आहे, I1 R1. कारण करंट त्यातून I1 चाललाय आणि त्याचा रेजिस्टन्स किती R1, म्हणून I1 R1 इज द पोटेन्शियल डिफरन्स अलॉंग दिस रेजिस्टर. आलं लक्षात. ठीक आहे, मग त्या रेजिस्टरच्या अलॉंग जर पोटेन्शियल डिफरन्स जो निगेटिव्ह घ्यायचा. चला आता पुढे जाऊया. चला इकडे I3 इज द करंट फ्लोइंग थ्रू द रेजिस्टन्स काय सांगा R5. आता ह्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस किती पोटेन्शियल डिफरन्स आहे, I3 R5. पहा लक्षात, I3 R5 तो कसा घ्यायचा, पहा लक्षात. I3 आणि काय सांगा R5, I3 and R5 कसा घ्यायचा चेकआउट करूयात. लक्ष द्या आपण. I3 R5 कसा घेणार तुम्ही मला सांगा. करंट कुठे चाललाय, ह्या दिशेने, आणि ट्रेसिंग सुद्धा त्याच दिशेने. पहा लक्षात सेम, आणि त्यामुळे तो सुद्धा कसा घेणार तुम्ही, निगेटिव्ह घेणार. लक्षात घ्या. चला इकडे बघा. चला करंट कुठे चाललाय, ह्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस किती करंट चाललाय, I1. म्हणजे त्याचा पोटेन्शियल डिफरन्स झाला I1 इंटू काय सांगा R4. आता करंटचं डायरेक्शन आणि ट्रेसिंग लूपचं डायरेक्शन कसं आहे, सेम. इट इज ऑल्सो टेकन काय सांगा, निगेटिव्ह. लक्षात आलं सर्वांच्या. राईट. लक्षात. पोटेन्शियल डिफरन्सचं डायरेक्शन सांगतोय मी. चला आता इकडे जाऊयात. पहा लक्षात. वारंवार पुस्तकात काय सांगा, दिस म्हणून. लक्ष द्या. मी आता अशा पद्धतीने घेतोय. लक्ष द्या. याचं लूप मी थोडं असं घेतलंय. लक्षात घ्या. लूप माझ्या मनावर आहे कसं घ्यायचं. तुम्ही असं घेऊ शकता, असं घेऊ शकता. लूप कशा पद्धतीने ट्रेस करता ते तुमच्या मनावर असतं. इट इज नॉट फॅक्टर. कळतं सर्वांना. ते आपण ठरवू शकतो, आपल्याला असं घ्यायचं, आपण असं घ्यायचं. ठीक आहे. आता या केस मध्ये काय होणार, चला लक्ष द्या. मी पहिलं पोटेन्शियल डिफरन्सच्या साइन कन्व्हेन्शनवर लक्ष मर्यादित केले, कॉन्सन्ट्रेट केले. मी नंतर EMF वर कॉन्सन्ट्रेट करणार आहे. पहिला मी पोटेन्शियल डिफरन्सचं साइन कन्व्हेन्शन सांगतो तुम्हाला. दुसरा रूल काय आहे त्याचा उपयोग करून दाखवतो. इफ यू ट्रेस द लूप इन द डायरेक्शन अपोजिट टू द करंट. आता मला सांगा करंट कुठे चाललाय, इकडं. मी लूप कसं काढलंय, विरुद्ध काढलंय. पाय इकडं असं लूप असं काढलं नाही. आता करंट चाललंय इकडं, लूप चाललंय इकडं. म्हणजे डायरेक्शन ऑफ लूप इज इन द अपोजिट ऑपोजिट ऑफ काय सांगा, करंट. करंटचं डायरेक्शन आणि लूपचं डायरेक्शन वेगळे. आता चला नीट लक्ष द्या, नीट लक्ष द्या. व्हॉट इज द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स R2. इट इज नथिंग बट I2 R2. पहा R2 या रेजिस्टरच्या अक्रॉस किती पोटेन्शियल डिफरन्स आहे, I into R म्हणजे V. म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स किती आला, I into R, दॅट इज I2 R2. मग तो कसा घ्यायचा बरं, तर इट इज टेकन एज पॉझिटिव्ह. का पॉझिटिव्ह, नीट लक्षात घ्या. इफ यू ट्रेस द लूप इन द अपोजिट डायरेक्शन, कसं आहे लूपचं डायरेक्शन आणि करंटचं डायरेक्शन जर अपोजिट असेल. पहा लूप या दिशेने काढले, करंट या दिशेने चाललाय, पण लूपचं डायरेक्शन आणि करंटचं डायरेक्शन जर अपोजिट असेल, देन द पोटेन्शियल डिफरन्स इज टेकन एज काय सांगा, पॉझिटिव्ह. तर पोटेन्शियल डिफरन्स मला पॉझिटिव्ह घ्यायचे. लक्षात घ्या. I2 R2 प्लस घ्यावं लागेल. चला दुसरं. आता इथे चला मला सांगा या रेजिस्टन्सच्या अक्रॉस किती पोटेन्शियल डिफरन्स आहे, I3 R5. कारण का करंट आणि रेजिस्टन्सच्या प्रॉडक्टला पोटेन्शियल डिफरन्स म्हणतात. मग I3 R5 पहा लक्षात. I3 आणि काय सांगा R5 एवढा काय आला सांगा त्या ठिकाणी पोटेन्शियल डिफरन्स आहे. कोणत्या रेजिस्टरवर या. आता इथे नीट लक्ष द्या. काय दिसलं तुम्हाला, करंट इज फ्लोइंग इन दिस डायरेक्शन, म्हणजे खाली, आणि सॉरी लूप इज ट्रेस इन दिस डायरेक्शन, करंट इज फ्लोइंग. म्हणजे लूपचं डायरेक्शन आणि करंटचं डायरेक्शन कसं आहे, सेम आहे. नीट लक्ष द्या. लूपचं डायरेक्शन आणि करंटचं डायरेक्शन कसं आहे या ठिकाणी, सेम आहे. आणि लूपचं डायरेक्शन आणि करंटचं डायरेक्शन जर सेम असेल तर मला पहिला रूल वापरावा लागेल. पहा लक्षात घ्या. ट्रेस लूप इज इन द डायरेक्शन, राईट. ठीक आहे. तर त्या ठिकाणी निगेटिव्ह घ्यायचं. नीट लक्षात घ्या. ऑपोजिट डायरेक्शन असेल तर पॉझिटिव्ह, परंतु या ठिकाणी लूपचं डायरेक्शन खाली चाललंय आणि करंटचं डायरेक्शन सुद्धा खाली आहे. या ठिकाणी काय करावं लागेल, मायनस घ्यावं लागेल. नीट लक्षात घ्या. आलं लक्षात. ठीक आहे. आणि या ठिकाणी चला आता या ठिकाणी काय लूप काढतोय, लूपचं डायरेक्शन असं आहे, लूपचं डायरेक्शन कसं आहे असं, आणि करंट चाललाय अपोजिट. म्हणजे याचा अर्थ लूप अँड करंट आर इन द अपोजिट डायरेक्शन. लूप अँड करंट आर इन द अपोजिट. नीट लक्ष द्या. लूप इज गोइंग इन दिस वे and current is going in this way. कळतं सर्वांना. मी करंट अँड लूप आर इन द काय सांगा, अपोजिट डायरेक्शन. आणि जर अपोजिट डायरेक्शन असेल तर कसं घ्यायचे, पॉझिटिव्ह. मग याच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स आहे तो I2 आणि R3 दिस टेकन इज काय सांगा, पॉझिटिव्ह. तर कुठले पोटेन्शियल डिफरन्स पॉझिटिव्ह घ्यायचे आणि कुठले पोटेन्शियल डिफरन्स निगेटिव्ह घ्यायचे. कुठला पोटेन्शियल डिफरन्स पॉझिटिव्ह घ्यायचा आणि कुठला पोटेन्शियल डिफरन्स निगेटिव्ह घ्यायचा, हे फार महत्त्वाचं आहे. इट इज डिसाइडेड युजिंग दिस काय सांगा, साइन कन्व्हेन्शन फॉर पोटेन्शियल डिफरन्स. तर पोटेन्शियल डिफरन्स साठी जे साइन कन्व्हेन्शन वापरलं त्याच ठिकाणी ठरतं. लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगणार आहे साइन कन्व्हेन्शन यूज फॉर काय सांगा, EMF. साइन कन्व्हेन्शन यूज फॉर EMF. लक्ष द्या. दुसरा पार्ट मी घेतोय EMF साठीचं साइन कन्व्हेन्शन. लक्ष द्या. त्यामध्ये काय वापरायचं नीट लक्ष द्या. बोला इथे मी फोडतो. हा झाला पोटेन्शियल डिफरन्सचा साइन कन्व्हेन्शन जरूर. आता EMF चं कसं, कोणतं EMF पॉझिटिव्ह घ्यायचं, कोणतं EMF निगेटिव्ह घ्यायचं. लक्षात घ्या. पहा
डायरेक्शन ऑफ लूप, ट्रेसिंग ऑफ लूप is same. The current flows from negative to positive, from negative to positive, then inside the source, then EMF is taken positive. नीट लक्षात घ्या, डायरेक्शन ऑफ ट्रेसिंग ऑफ लूप. नीट लक्षात मी इथं समजून सांगतो तुम्हाला. ट्रेसिंग ऑफ लूप, डायरेक्शन ट्रेसिंगचा असं आहे, लक्षात ठेवा. आणि त्या दिशेने जर करंट निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह जात असेल, पहा लक्षात घ्या, पहा लक्षात घ्या. डायरेक्शन काय सांगा, ट्रेसिंग ऑफ लूप. लक्षात घ्या, इथं डायरेक्शन ऑफ काय सांगा, ट्रेसिंग ऑफ लूप इज फ्रॉम निगेटिव्ह टू काय सांगा, पॉझिटिव्ह. एक मिनिट. डायरेक्शन ऑफ काय सांगा, ट्रेसिंग ऑफ लूप इज फ्रॉम निगेटिव्ह टू काय सांगा, पॉझिटिव्ह इनसाइड द सोर्स. लक्ष द्या, लूपच्या ट्रेसिंगचं डायरेक्शन जर सोर्स मधून निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे असेल, हे पण नीट लक्षात घ्या, लूपचं डायरेक्शन असं आहे, आणि ते जर सोर्स मध्ये निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे चाललं असेल, म्हणजे थोडक्यात डायरेक्शन ऑफ लूप गोज फ्रॉम निगेटिव्ह टू पोटेन्शियल पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी. नीट लक्षात घ्या, वाक्य मी काय सांगितले, डायरेक्शन ऑफ ट्रेसिंग ऑफ द लूप इज गोइंग फ्रॉम निगेटिव्ह टर्मिनल टू द पॉझिटिव्ह टर्मिनल इनसाइड द बॅटरी. बॅटरीच्या निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे जर जात असेल डायरेक्शन लूपचं, तर त्यावेळेला त्याचा ईएमएफ कसा घ्या सांगा, पॉझिटिव्ह घ्या. म्हणजे या ठिकाणी या लूपसाठी ईएमएफ कसा घ्यावा लागेल तुम्हाला, पॉझिटिव्ह घ्यावा लागेल. चला नीट परत लक्षात घ्या, इफ द डायरेक्शन ऑफ लूप, इफ द डायरेक्शन ऑफ लूप goes from negative to positive inside the battery. बॅटरीच्या आतमध्ये जर निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे चालला असेल, पहा चाललंय ना असं, निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे. इफ द डायरेक्शन ऑफ लूप किंवा डायरेक्शन ऑफ ट्रेसिंग ऑफ लूप इज गोइंग फ्रॉम, इज काय सांगा, गोइंग फ्रॉम किंवा इज टेकन फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह इनसाइड द काय सांगा, बॅटरी किंवा बॅटरी इनसाइड द सोर्स. जर निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह कडे चालला असेल, या दिशेने जर डायरेक्शन लूप घेतला असेल, तर ईएमएफ कसा घ्यायचा, पॉझिटिव्ह. चला इकडे आता उलट पहा, डायरेक्शन ऑफ लूप, हे पहा डायरेक्शन ऑफ लूप असं चाललेलं आहे, असं इकडं डायरेक्शन ऑफ लूप, आणि ते कुठून चालले, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. आता निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह असल्यावर काय घ्यायचं आपल्याला, पॉझिटिव्ह. आणि आता का आपलं काय झालं, पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह, तर अशा वेळेला काय करायचं, तुम्हाला मायनस घ्यायचं. लक्षात घ्या, मायनस येईल. परत आहे का, लूपची डायरेक्शन ही निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे असेल, तर बॅटरीचा ईएमएफ पॉझिटिव्ह घ्यायचा. आणि लूपची डायरेक्शन जर पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह असेल, म्हणजे उलटी असेल, पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह असेल, तर काय करायचं, तुम्हाला निगेटिव्ह घ्यायचं. एकदम सिंपल, वाक्य साधन सोपं, लक्षात ठेवा. जर लूपची डायरेक्शन निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह, तर ईएमएफ पॉझिटिव्ह घ्या. इफ द डायरेक्शन ऑफ लूप इज निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह, देन इट इज टेकन ॲज पॉझिटिव्ह, ईएमएफ इज टेकन पॉझिटिव्ह. जर लूपची डायरेक्शन निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे असेल, तर ईएमएफ इज पॉझिटिव्ह. आणि जर लूपची डायरेक्शन पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे असेल, तर मात्र लूपचं ईएमएफ बॅटरीचा ईएमएफ कसा घ्या, निगेटिव्ह घ्या. आलं लक्षात. आणि म्हणून पहा लक्षात, या लूपसाठी फॉर दिस लूप मी लॉ वापरतो, लॉ ऑफ किर्चॉफ्स लॉ, किर्चॉफ्स लॉ इज, पहा कसा होईल, मायनस I1 R1 मायनस I3 R5 मायनस I1 R4 आणि प्लस एप्सिलॉन 1 इज इक्वल टू काय सांगा, 0. अल्जेब्रिक सम ऑफ काय सांगा, पोटेन्शियल डिफरन्स प्लस अल्जेब्रिक सम ऑफ काय सांगा, ईएमएफ इक्वल टू काय सांगा, 0 आली. हे मायनस घ्यायचं, हे मायनस घ्यायचं, हे मायनस, हे मात्र प्लस घ्यायचं याच्यामध्ये. आणि याच्यासाठी या लूपसाठी कसं आलं पहा लक्षात, या लूपसाठी आलाय I2 R2 मायनस, हे पहा प्लस आलाय, हा मायनस आलाय, मायनस काय सांगा I3 R5 प्लस I2 R3 आणि मायनस एप्सिलॉन 2 इक्वल टू काय सांगा, 0. हा प्लस आलाय, हा प्लस आलाय, हे दोन मात्र मायनस आले. लक्षात आलं, ठीक आहे. तर वी हॅव यूज द किर्चॉफ्स लॉ फॉर दिस लूप, तर किर्चॉफ लॉ मी या लूप साठी सुद्धा वापरलाय, आणि या लूप साठी दोन प्रकारे मी किर्चॉफ्स लॉ वापरलेले आहेत. इन दिस वे, की आपण असं पण लिहू शकता बघा तुम्ही, एप्सिलॉन 1 इज इक्वल टू I1 R1 प्लस I2 R2, एक मिनिट, आणि प्लस
I1 R4 निगेटिव्ह टर्म्स इकडे नेल्यात आणि इथं सुद्धा आपण असं लिहू शकतो बघा लक्षात एप्सिलॉन 2 इज इक्वल टू काय सांगा एप्सिलॉन 2 I2 R2 मायनस I3 R5 आणि प्लस काय सांगा I2 R3 अशा रीतीने आपण ते रिअरेंज करून सुद्धा लिहू शकतो. तर इन दिस वे वी कॅन यूज द काय सांगा साइन कन्व्हेन्शन्स. ठीक आहे. तर उद्याच्या लेक्चरला मी परत हे सर्किट घेईन, परत तुम्हाला काय करेल, मला आज ह्याच्यावर जास्त स्ट्रेस करायचं नव्हतं, मला स्ट्रेस करायचं होतं साइन कन्व्हेन्शन्सवर. येते लक्षात. ठीक आहे. मला साइन कन्व्हेन्शन शिकवायचे होते, मला रूल कसा वापरायचा तो शिकवायचा नव्हता. ठीक आहे. परंतु आता या वेळेला साइन कन्व्हेन्शन्स वापरले तर मी रूल सांगितलं तुम्हाला कसा वापरायचा. पण उद्याच्या लेक्चरमध्ये मी परत एक सर्किट घेणार आहे, परत त्याच्यामध्ये तुम्हाला रूल्स कसे वापरायचे, कशा प्रकारे इक्वेशन बनवायचे ते तुम्हाला परत उद्या एक्सप्लेन करणार आहे. तर आजच्या दिवस आपण फक्त काय लक्षात ठेवायचंय, व्हॉट इज द स्टेटमेंट ऑफ किर्चॉफ्स फर्स्ट लॉ, व्हॉट इज द स्टेटमेंट ऑफ किर्चॉफ सेकंड लॉ आणि व्हॉट आर द साइन कन्व्हेन्शन्स यूज. टुमॉरो विल रिकॉल अगेन द साइन कन्व्हेन्शन्स अँड यूज द काय सांगा किर्चॉफ्स लॉ इन द काय सांगा पर्टिक्युलर सर्किट. या सर्किट मी उद्या घेईल, त्याच्यामध्ये परत आपण लॉ वापरूयात. तर आज फक्त दोन स्टेटमेंट आणि साइन कन्व्हेन्शनचे रूल लक्षात ठेवा, लॉ कसा वापरायचा ते उद्या आपण परत चेकआउट करूयात. ठीक आहे. पुढच्या लेक्चरला आपण ते सगळं करूयात. ओके, थँक्यू.